नमस्कार, मी विकास रावताळे नवरत्न ज्वेलर्सकडून आपलं स्वागत करतो। आपल्याकडे पारंपरिक पद्धतीचे सोन्या चांदीचे दागिने मिळतील, जसे की महाराष्ट्रीयन ठुशी, साज किंवा बोरमाळ, एकसर अशा पद्धतीचे दागिने तयार करून व तयार सुद्धा असतात। तसेच चांदीचे व हिरा मोत्याचे सुद्धा दागिने तयार मिळतील। तसेच आमच्याकडे राशीचे खडे सुद्धा तयार मिळतील। राशीचे खडे आपल्याकडे सर्टिफाईड असतात। युजली हिरा, माणिक, मोती हे जे आहेत हे थोडे प्रेशियस असतात। बाकी त्याच्यामध्ये दुसरे त्याला सबस्टिट्यूट सुद्धा असतात, ते आपल्याकडे थोड्या प्रमाणात आहेत, पण तो युजली हेच यूज करतात। डिस्काउंट ऑफर म्हणजे असं सणानुसार असतात किंवा लग्न सराईमध्ये असे आपण ऑफर्स देत असतो मध्ये मध्ये। नमस्कार, मी विजय प्रकाश रावताळे, ओनर नवरत्न ज्वेलर्स, गणपत गल्ली, बेळगाव। आमची जवळपास या पिढीला 1995ला सुरुवात केलेली, आज जवळपास 30 वर्षात पदार्पण केलेलं आहे। आणि गणपत गल्लीमध्ये जवळपास 9 वर्ष स्थलांतरित होऊन झालेलं आहे। आणि ग्राहकांच्या प्रतिसादामुळं आत्ताच जवळपास 3 ते 4 महिन्यापूर्वी खडेबाजारला एक नवीन शाखा ओपन केलेली आहे। खास करून आम्हाला गोव्याचे कस्टमर थोडे आहेत, तरी आम्हाला आणखीन थोडा प्रयत्न करून जरा गोव्याचे कस्टमर जरा वाढवायचे आहेत। आणि त्याचं कारण असं की बेळगावला गोव्याचे संबंध भरपूर असल्यामुळे आणि एक ओढ असल्यामुळे ते कस्टमर बेळगावला येतात, बाकीच्या खरेदीसाठी सुद्धा येतात। आणि मुख्य म्हणजे आता सोन्यामध्ये पारदर्शकता सगळी असल्यामुळे इथं घेतलं काय आणि गोव्यामध्ये घेतलं काय एकच त्याचं BIS हॉलमार्क एकच क्वालिटीचं असतं, तरीसुद्धा फिनिशिंगमध्ये आणि इकडचं जरासं फिनिशिंग वेगळं असल्यामुळे थोडासा कल जरा जास्त असतो। त्याबद्दल असं काय म्हणजे विशेष असं काय नाही आहे, तरीसुद्धा हॉलमार्कचे दागिने असल्यामुळं त्यांनी इथं परचेस करू शकतात। असं स्पेशालिटी म्हणजे इथली जरा कलाकुसरी जरा थोडी वेगळी असल्यामुळे त्यांना हे चांगल्या पद्धतीचं भेटू शकते। गोवावासियांचं आणि आमचं बेळगावकरांचं नातं पहिल्यापासून दृढ आहे, तरी आणखीन दृढ करायचा प्रयत्न आम्ही करू।